तर आज आपण बघणार आहोत डिप्थॉंग्स म्हणजे काय. डिप्थॉंग्स म्हणजे संयुक्त स्वर. हे काही डिप्थॉंग्स आहेत जे की वॉवलचं टीम आहे आणि त्याचा साऊंड हा एकत्र एकच न तयार होता हे त्याचे साऊंड दोन तयार होतात. ठीक आहे. द साऊंड बिगिन्स ॲज वन वॉवल अँड मूव टुवर्ड्स अनादर. म्हणजे साऊंड हा एका वॉवल पासून तयार होतो आणि दुसऱ्या वॉवलला संपतो. तर आपण काही एक्झाम्पल्स बघूयात. ऑईचं ऑई. ठीक आहे. ह्याचं कॉ इन कॉइन. ज ऑय जॉय. ब्र आउन ब्राउन. आणि क्ल आउड क्लाउड. लॉंग ऊचा आपण बघूयात फूड. ठीक आहे. अचा ह ऑल. AW ऑचा स्ट्र ऑ. आणि इवचा कॅशिव.